कारलं भरून करतो आपण. कारली घेतली आहेत 2. याच्यासाठी एक 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, अर्धी हिरवी मिरची घेतली आहे, सफेद तीळ 1 चमचा, 1 चमचा सुके खोबरे, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट, थोडी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मालवणी मसाला. कारली आपण गोल गोल कापून घ्यायचे आणि आतमधलं बिया काढून घ्यायच्या. एक साधारण एक कारल्याचे 3 भाग करूया आणि आतमधलं बिया आपण काढून घ्यायच्या. आतमधलं बिया काढून घेऊया. पोकळ करायचा, कारण आपल्याला हा मसाला आतमध्ये भरायचा. एकीकडे गॅसवर मी पाणी उकळत ठेवलं आहे मीठ घालून. त्याच्यामध्ये ही कारली आपण 1-2 मिनटं 1 मिनिट उकळून घेणार आहोत. हे तर सगळे असे पोकळ करून घेऊया, सगळं आतमधलं काढून घेऊया. त्याच्यामध्ये आपण आपला जो मसाला आहे तो भरणार आहोत. काय काय किती प्रमाणात बनवता मी दाखवलं आहे प्रमाण, पण अजून काय काय वापरणार आहे ते बनवता दाखवते. मीठ राहिलं आहे याच्यामध्ये आणि चाट मसाला थोडासा राहिला आहे. पहिलं मी हे पोकळ करून घेते सगळं कापून. 1-2 मिनटं हिला उकडून घ्यायची. उकडून सॉफ्ट होणार आणि थोडासा कडवटपणा कमी होईल. पाण्यात थोडंसं मीठ घातलं आहे. गॅस बंद. 1 मिनिट उकळी काढून घेतली. तर कारली बाहेर काढून पाणी फेकून देऊया आणि आपलं जे मसाले काढले ते आपण परतून घेऊन मिक्सरला वाटून घ्यायचे छानपैकी. ऑइलमध्ये आपण सगळं परतून घेणार आहोत. शेंगदाण्याचा कूट ऑलरेडी परतलेला आहे, म्हणजे शेंगदाणे भाजूनच कूट केलेला आहे. सुके खोबरे, जिरे, कोथिंबीर, परतून घेऊया. मीठ थोडंसं. कारले बॉईल करताना पाण्यामध्ये मीठ घातलेलं, त्यामुळे मिठाचा अंदाज जपून व्यवस्थित पेस्ट करून आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं. चरचरीत वाटायचं, अगदी मऊ पेस्ट नाही करायची. वाटताना थोडं पाणी घातलं तरी चालेल, अगदी सुकं नको आहे म्हणून. छान वाटून झालं, काढून घेऊया सगळं. आणि हे मसाले त्याच्यामध्ये आपण सगळे जे मिक्स करूया. थोडा गूळ घालणार आहोत आपण, अगदी नावाला, खूप गोडूच नाही. कारल्यातला कडूपणा थोडासा मारला जाईल म्हणून. आणि हे मसाले सगळे आता आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्याच्यामध्ये चाट मसाला आणि गूळ, पाव चमचा चाट मसाला आणि अगदी नावाला आपण गूळ घालणार आहोत. आणि मिक्सर हे नंतर धुवून आपण ते पाणी ॲड करणार आहोत, अगदी नावाला, अगदी. त्याच्यानंतर कोथिंबीर आपली चिरून ठेवलेली, अर्धी मी वाटणात घातली आणि अर्धी मी आता अख्खी घालणार आहे. आणि हे छान आता मिश्रण एकजीव करून घेते. आता हे 2च कारले आहेत म्हणून थोडं घेतलं, तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. सगळी भरून घ्यायची.
हे सगळं आता फोडणी देऊया आणि बाकीचं वाटण आपण वर घालणार आहोत, पाणी घालून थोडं, आणि छान आपलं कारली शिजवून घेणार आहोत. 2 चमचे ऑइल छान तापलं की राई, राई तडतडली आहे. गॅस बारीक करते आणि आपण मिक्सर आणि ताट जे आपलं आहे ते घेऊन आपण पाणी ॲड करणार आहोत. बारीक गॅसवर झाकण ठेवून कारली मऊ होईपर्यंत छान आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपलं मस्त शिजलंय कारलं, तयार आहे भाकरी किंवा चपाती बरोबर खाण्यासाठी. हे बघ.